नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आम्ही आपल्या परेलच्या आर्यभट मैदानात भरलेल्या एका फेस्टिवलला आलो. आता नाव माहीत नाही, आम्ही डायरेक्ट आतमध्ये आलो. आता आपण बघूया फेस्टिवलला काय काय बघायला भेटतं. मी बाहेर जाताना तुम्हाला दाखवेन एंट्रन्स वगैरे कसं आहे. आता इथे सावंतवाडी लाकडी खेळणी इथे सावंतवाडीची लाकडी खेळणी आहे आणि काय काय मालवणी पदार्थ सगळे बरेचसे दिसतात. काय पाहिजे याला? मंडळी मी बाहेर आलो आहे, परत त्यांच्या फेस्टिवलचं नाव बघायचं. हा गेट आहे. काय नाव कुठे काय दिसत नाही मला. परळ लालबाग फूड फेस्टिवल 2026 आणि हा रस्ता डायरेक्ट परेलला जातो. हा केम हॉस्पिटलकडे जातो. चला परत आतमध्ये जाऊया. आता गर्दी दिसते, बरीचशी गर्दी दिसते संध्याकाळची, म्हणजे रात्रीचे 9 वाजले आणि आम्ही म्हटलं चला बरेच दिवस फेस्टिवल कुठचा बघितला नाही, आपण जाऊया फेस्टिवल बघूया. तर आता बघूया फेस्टिवलमध्ये काय काय दिसतं इंटरेस्टिंग, तुम्हाला पण दाखवतो, मी पण बघतो. आता दुर्वा आणि कुठेतरी थांबले आहेत, काय बघतात बघूया. आणि तिथे काहीतरी कार्यक्रम चालू आहे, माहीत नाही आता, बघू जाता तर भेटला तर. ते काय घेते? काय ते मॅग्नेट आहे त्याला? बघ त्याला विचार पहिला. त्याच्या चपलेवर पाय देतो. तेव्हा हे हवंय तुला, हे हवंय तुला. काका बडबडे उडवतात. ते पहिलाच मुखवास दिसतोय. पाहिजे तुला? आता घालणार ना, वॉच घालणार ना हातात. चला काय नाही घेतलं, आम्ही पुढे चाललो. चांगलं आहे, वेगवेगळं काय काय इथे तुम्हाला कोकण माल बघायचं. तुला काय लाल तांदूळ आहे. इकडे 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 5 मिनिटात टी शर्ट. 5 मिनिटात टी शर्ट प्रिंट मराठी भाषेचं मजेदार. लाडोबा ज्वेलरी, लोणचं, म्हणजे बरेचसे कॉमन तर असतातच सगळे फेस्टिवलला. दुर्वा काय बघते तर संध्याकाळी आल्यामुळे थोडी गर्दी वाटते आम्हाला. ॲक्च्युली लेट झाला, दुर्वाचं ऑफिस सुटल्यावर आम्ही आलो, त्याच्यामुळे बराच लेट झाला आहे. आणि पब्लिक मजबूत आहे. परेलची पब्लिक म्हणजे सगळी एकदम मालवणी कोकणी असे सगळे पब्लिक असल्यामुळे लोक आवर्जून येतात एकदम फेस्टिवल म्हटल्यानंतर. तेच करून काका आहे. तुम्ही तर ब्लॉगर आहे, यूट्यूब ब्लॉगर. हा एक नंबर आहे साहेब, त्याच्यावर फळ उड्या पडतात. 100 संपला, 200 संपला, हा 300 वाला आहे. कुठचे काजू? घेऊ. माझं गाव देवगड साहेब, मी वाड्यात आहे. हे घे वाडा, तूप काढून घे मॅडम, त्याला काढून घ्या, त्याला काढून घ्या. बिंदास आपलेच आहेत. हे काय भाजलेले आहेत?
हे भाजलेले आहेत ड्रम मधले, हे तुम्हाला चुलीतले भाजले वाटते. त्याचा युनिक टेस्ट आहे एकदम. आणि याला भरपूर डिमांड आहे साहेब. काढू नको. हे सालवाले साहेब आहेत, हे जम्बो काजू आहेत, हे 320 नंबरचे आहेत. हे सॉल्टेड आणि रोस्टेड आहेत. ड्रम 200 रोस्टेड, सॉल्टेड ड्रम रोस्टेड. 200 ग्रामचं पॅकेट आहे. हे पाव किलोचं पाकिट आहे साहेब. सगळी पाव किलोची पाकिट आहेत. आणि हे सालवाले 200 ग्राम पाकिट आहे. कसं आहे हे? हे 300 रुपये मॅडम, जे तुम्हाला टेस्टिंगला दिलं हे 200 रुपयाचं छोटं पाकिट आहे. आवडलं साहेब, हे शेवटचं पाकिट राहिलं आहे. तुम्हाला कुठला देऊ? खोबरावडी आहे ना. लेवड 120 रुपये, 100 रुपये तुमच्यासाठी. मंडळी काजू आहेत, ड्रम रोस्टेड काजू आहेत. कुठला आणि ब्लॉगर बाकीचे. सर नाव काय? माझं ओम दुर्वा ब्लॉग. ओम दुर्वा. कुठला देऊ सर? 200 वाला? विदाउट स्पेस ब्लॉग 120 रुपये. ब्लॅक पेपर आहे, ब्लॅक पेपर. मंडळी चला आपला चॅनलचंही नाव दिलं आहे. इथे काय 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 बिस्किटं, पापड बिपड एकदम कॉमन असतात. तुम्ही आता कुठच्याही फेस्टिवलला गेला तरी पापड बिपड तुम्हाला नक्की भेटणार आहे. पापड काय झालं याचं? सोड त्याला, सोड. मंडळी मुलांना घेऊन येतात तर तुम्हाला काहीतरी त्याला एंगेज करण्यासाठी ठेवायला लागेल. जसं आम्हाला आम्ही आता एंगेज करायला जाम मारामारी असते. पहिला काहीतरी दिसलं, खेळायला दिसला तर रुद्राला गेम झाला. तर मंडळी पाणी बिणी एकदम मजबूत आहे. अरे च्या मारायला जोरात पाणी एकदम. बस ते पडायचं नाही ना. मग पट्टे बांधले बघा, पट्टे बांधून ठेवले ना. मी पण म्हटलं त्याला चला फिरायचे, त्याला पडायचे. ते काय ते बघ त्याच्यात टाक, ते बघ त्याच्यात टाक, ते बघ त्याच्यात टाक. मारून दे उड्या, जरा झोपेल मस्तपैकी. मंडळी झोपणे. हां नाही काय नाही पडतंय, त्याला काय पडते. मस्तपैकी उड्या मारायला भेटते. उड्या चांगला खेळ आहे. थोडा मोठा पाहिजे, पण कदाचित मारेल की नाही माहीत नाही मला. काय वाटतं? जायचं तुला? जायचंय. मारणार उड्या? त्यांना सांग. कितीला आहे? 50 रुपये. कुपन घ्यायचं का पहिलं? कुपन घ्यायचं. कुठून घ्यायचे? कुठं घ्यायचं? हां चल घे. मंडळी कुपन घेऊया. घे ग, दुवार मार नाही तर जरा कॅमेरा घेऊ. असून त्याला काय नाही. कुठे नाही. थांब तिकीट घेऊया. त्याचं तिकीट मिळतं इकडे. एक जण पत्ता नाही लागेल तसं मोडी माणसाचं. हे तिकीट घे. हे बघ, तिकीट दिल्याशिवाय तुला आत पाठवणार नसते. तर 50 रुपयाचा मंडळी कुपन घेतलं आहे. आम्हा जरा पैसे ठेवतो. तू कसं खाली उतरला? टायमिंगवरनं मॅटर आहेत बाबा. जा चप्पल काढ. चप्पल काढ. चला मंडळी, तर रुद्राची मजा आहे. लागेल बघी, लागेल. नाही ना ते काय त्याला स्पष्ट तर आहे. हा लागतं. अरे लागेल ना. उड्या मारायच्या आहेत, त्याच्यावरून उड्या मारायच्या आहेत. याच्यावरून जंप मारायची, हे आलं की खाली वाक. इथे नाही, इथे नाही. हे खाली वाकायचं, हे आलं का, आणि त्याच्यावरून जंप मारायचं. काय खरं नाही बाबा, बाहेर पडायचं.
याच्यावर उड्या मारायच्या बा याच्यावर अरे खाली वाक ना. इथे बसून राहायचं. ये बाई अरे ये उठ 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 उठ. त्यांचा पाय लागणार तुला. ये उठ. काय त्यांचा पाय लागला. त्याचा पाय लागला. नको आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये करूया. दुसऱ्या ह्याच्यामध्ये. चला मंडळी मला थोडा मोठा पाहिजे, छोट्या मुलांसाठी नाही. चल घाल चप्पल घाल. दुसरं बघूया. म्हणजे ॲक्च्युली काय आलं की तो लहान आहे आणि बाकीचे मोठे आहेत, त्याच्यामुळे काय होतं उडी मारल्यानंतर लागायचे चान्स आहेत. पाय लागला पण त्या मुलीचा, तर उगाच रिस्क नको. एकाचे 2 होण्यापेक्षा दुसरं काहीतरी बघूया. तर मंडळी बघा इथे हा पान आहे, इथे गाडी आहे, इथे हे आहे, इथे विमान आहे. इथे पण काय आहे बाबा. बरंच लहान मुलांसाठी काय आहे. सर आता काय हे आकाशगंगा लागलं दुसरं. मंडळ आता हा खेळ गेला रुद्र. तो बघ वाटला तो. फुलांमध्ये लहान मुलांची. तर बघूया हे खेळून झाल्यावर काय बघूया. आता काय खेळतोय का बाहेर पडूया, म्हणजे बाकीचे स्टॉल बघूया. होऊन दे थांबायचं. याचं मन शांत झाल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. चला रुद्रने फुल मजा केली आहे. गाणी चालू आहेत. आय होप सो कॉपीराईट येऊ नये.
म्हणजे शेवट कुल्फीने केला. बऱ्याच गोष्टी आहेत. लहान मुलांचे खेळ तर एकदम जबरदस्त आहेत. रुद्राला तिथून काढता काढता आमच्या नाकीनं आले. आणि स्टॉल पण चांगले आहेत, मालवणी वगैरे स्टॉल आहेत. इथे आता गाणी बिन आहेत, थोडं पुढे जाऊन आपण बोलूया, थांबा. तर मंडळी आम्ही आता आलो आपल्या परळच्या महोत्सवावरून आणि महोत्सव खूप छान होता. मुलांचे खेळायचे खूप सारे प्रकार होते आणि बरेचसं मालवणी पदार्थ. त्याच्यानंतर आज ॲक्च्युली मंगळवार वगैरे असल्यामुळे आम्हाला काही खाता आलं नाही. पण जे नॉनव्हेज खातात त्यांची खूप मजा आहे. मालवणी पदार्थ वगैरे तुम्हाला पोपटी वगैरे खूप छान छान बघायला भेटेल. आणि 1 मार्चपर्यंत हा महोत्सव आहे. तर तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर आर्यन भट्ट म्हणजे केमच्या समोरच असलेल्या मैदानात हा महोत्सव तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता आम्ही घरी आलो, आता झोपतो आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या लालबाग परळमधल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.